इयत्ता 6वी, विषय मराठी. कविता क्रमांक 4. गवत फुला रे गवत फुला. माळावर फुललेल्या इवल्याशा गवत फुलाचे बहारदार वर्णन या कवितेत कवयित्रीने केलेले आहे. या कवितेच्या कवयित्री इंदिरा संत. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री. शेला, मेंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम इत्यादी कविता संग्रह प्रसिद्ध. तसेच अंगद पंगत, गवत फुला, मामाचा वाडा हे बालकविता संग्रह प्रसिद्ध. श्यामली, कदली आणि चैतू हे कथासंग्रह प्रसिद्ध. आता ही कविता आपण चालीत म्हणूया. रंग रंगल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला चळचळती, नीळ निळोली एक पाकळी पराग पिवळे जगमगती. तळी पुन्हा गोजिरवाणी लाल पाकळी कुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र हिवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा पसवावे. रंग रंगल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. सांग तुझा रे तुझा लळा सांग तुझा रे तुझा लळा. आता आपण कवितेचा भावार्थ बघूया. माळावर पतंग उडवणाऱ्या एक लहान मुलाला गवतावर एक इवलेसे फूल दिसले आणि त्या गवताच्या फुलाच्या रूपाने मुलगा मोहून गेला आणि त्याच्यामध्येच त्याचं मन हरपून गेलं आणि तो त्याला म्हणायला लागला की हे रंगीबेरंगी इवल्याशा गवत फुला, तुला पाहताच माझे मन मोहून गेले आहे. तुझा मला इतका लळा लागला आहे, तो कसा लागला ते सांग बरं. मित्रांबरोबर माळावरती पतंग उडवत फिरत असताना अचानक मी तुला गवतावर पाहिले. तुला झुलत झुलत हसताना पाहून मी आकाशातला पतंग उडवत आहे हे मी विसरून गेलो. माझ्याबरोबर मित्र आहे हेही मी विसरून गेलो. अशा तुझ्या विविध रंगछटा पाहून मी मुग्ध होऊन गेलो आणि हरकून गेलो. तुझ्या दोन्ही बाजूला हिरवीशी नाजूक रेशीम पाती तलम आहेत, निळनिळोशी एक पाकळी, त्यातून चमकणारे पिवळे पराकण. तुझ्या तळाला पुन्हा एक गुजिरवाणी लाल पाकळी फुललेली दिसते आहे. उन्हामध्ये झगमगणारे तुझे हे रंग पाहून माझे मन हरपून गेले, भान हरपून गेले आणि तुझ्या रूपात मी दंग झालो. तुझे हे इवलेसे रूप पाहून वारा सुद्धा लहान झाला आणि तुझ्याबरोबर तो झुला झुलवण्याचा खेळ खेळू लागला. रात्र सुद्धा तुझ्याबरोबर लहान झाली आणि अंगाई गीत तुझ्यासाठी गायला लागली. म्हणून मलाही तुझ्यापेक्षा लहान होऊन तुझ्याबरोबर खेळावेसे वाटत आहे. शाळा सगळे विसरून तुझ्यासोबतच राहावेसे वाटत आहे. मला असे वाटते की तुझ्या या चिमुकल्या गोजिऱ्या बोलांची भाषा शिकावी, तुझ्यासोबत गोष्टी कराव्यात, तुझे सगळे खेळ मी शिकावेत आणि मला येणाऱ्या जादूच्या गोष्टी तुला शिकवाव्यात. आकाशाकडे हट्ट करावा, तुझ्यासोबत खाऊ खावा, तुझे रंगीत कपडे घालून असे राहावे की जवळ येणारे फुलपाखरू सुद्धा मला पाहून हसेल. असं मला सगळं तुझ्या रूप पाहून, तुझ्या फुलाचे रूप पाहून असं मला वाटत आहे.